म्हणजे आरे वारे वगैरे काय बेल्ट. मी आता रत्नागिरीला शूट केले, काय बेल्ट आहे, गणपतीपुळे वगैरे काय सगळंच कोकण आहे. काय म्हणजे मी कोकणात मला रडू कोसळलं आनंदाने की काय आहे हे, किती सुंदर आहे सगळं. म्हणजे मी आरे वारेला ते शूट करतो, टर्न अँड रिटर्न वरती जाता आणि ते तुम्हाला अख्खा बीच दिसतो. इट इज हेवन, स्वर्ग आहे.